Hello students, good afternoon. In today's lecture, we will going to discuss about a new bit of first unit syllabus. In previous lecture, we had discussion about wireless network generations like first generation, second generation and third generation. And I have given one assignment to you and this is the answer to your assignment. Here some points are given. These all points are discussed in previous lecture. The next topic is mobile radio standard. This is a new bit. A number of mobile radio standards have been developed for various systems. Wireless system throughout the world. Digital mobile radio, that is DMR, is a two-way radio standard offered by ETSI for a global use. ETSI, it is a European Telecommunication Standard Institute. This is a DMR. This is looking like this. Some important worldwide radio standards are AMPS, NAMPS, IS-95, GSM, UMTS and CDMA 2000. In further lecture, we will discuss all these standards one by one. First is a Advanced Mobile Phone System, that is AMPS. AMPS, it is based on cellular concept. Was developed by Bell Laboratory in Chicago, USA in 1977-78. This is the world's first cellular system. AMPS uses the ISM 800 MHz band for its operation. It uses two separate channels for forward and reverse communication. It having carrier spacing of 30 kHz and 50 MHz spectrum. The frequency bands allotted for the forward and reverse communication are as follows. For reverse communication, it uses a band of 824 MHz to 849 MHz, and for forward communication, it uses 869 MHz to 894 MHz. This is the cellular band for AMPS, where forward and reverse communication bands are shown. Each band has been divided into 832 channels, but each provider allowed to use 416 channel in each cell. And out of 416 channels, 21 channels are used for control and remaining 395 for information. These are the features of AMPS. AMPS is nothing but the first generation standard. So, features of first generation mobile standard and AMPS are same. Vidyarthi Mitrano, AMPS हा ISM 800 MHz बँड वापरतो त्याच्या ऑपरेशनसाठी आणि त्यामध्ये सेपरेट फॉरवर्ड चॅनल आणि रिव्हर्स चॅनल कम्युनिकेशनसाठी वापरले जातात. तर फॉरवर्ड चॅनल म्हणजेच बेस स्टेशनपासून मोबाईल स्टेशनपर्यंत होणारा कम्युनिकेशन आणि रिव्हर्स कम्युनिकेशन म्हणजे मोबाईल स्टेशन टू बेस स्टेशनपर्यंत होणारा कम्युनिकेशन. आणि हे AMPSमध्ये एक जे चॅनल स्पेसिंग आहे ते 30 kHz, तर हे या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे आणि पूर्ण जो स्पेक्ट्रम आहे तो 50 MHz आहे. तर रिव्हर्स कम्युनिकेशनसाठी यूज होणारा बँड आहे तो 824 MHz टू 849 MHz आणि फॉरवर्ड कम्युनिकेशनसाठी 869 MHz टू 894 MHz वापरला जातो. आणि हे जे 832 चॅनलचा बँड आहे तर ते दोन पार्टमध्ये फॉरवर्डसाठी आणि रिव्हर्ससाठी असे डिवाईड केलेले आहे.
आणि त्यातून 21 चॅनल कंट्रोलसाठी. कंट्रोल इज नथिंग बट तर काही कॉल कनेक्ट करण्यासाठी, कॉल होल्ड करण्यासाठी वापरले जातात. आणि बाकीचं जे आहे इन्फॉर्मेशन म्हणजे आपला जो स्पीच आहे त्याच्यासाठी वापरला जातो. आणि हे जे फीचर्स दिलेले आहेत ते ऑलमोस्ट फर्स्ट जनरेशनसारखेच आहेत, कारण AMPS हा फर्स्ट जनरेशन मोबाईल फोन आहे. ओके, द नेक्स्ट इज नॅरो बँड ॲडव्हान्स मोबाईल फोन सिस्टीम, दॅट इज कॉल्ड ॲज अ NAMPS. द NAMPS वॉज फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन विथ 12 kHz डेव्हिएशन फॉर 30 kHz चॅनल स्पेसिंग. इट गिवन 3 times इन्क्रीमेंट इन द कॅपॅसिटी ऑफ यूजर. ॲज द चॅनल बँडविड्थ रेड्युसेस इट डिग्रेड द क्वालिटी ऑफ स्पीच बाय रेड्युसिंग IS रेशो. फॉर कॉल सेटअप अँड कॉल टर्मिनेशन NAMPS सिस्टीम यूजेस स्टँडर्ड AMPS कंट्रोल चॅनल. दीज आर द फीचर्स ऑफ NAMPS. NAMPS इज ऑल्सो फर्स्ट जनरेशन मोबाईल सिस्टीम. NAMPS हा AMPSचा नेक्स्ट व्हर्जन असे म्हणू शकता. तर AMPSमध्ये आपण चॅनलचा बँडविड्थ जो आहे तर तो 10 kHz वापरलो होतो, सॉरी चॅनल बँडविड्थ जो आहे 30 kHz वापरलो होतो. तर NAMPSमध्ये काय केलेलं आहे तर हे जे 30 kHz जो बँड आहे, चॅनल स्पेसिंग आहे, त्याच्यामध्ये 10 kHz असे डिवायडेशन केलेले आहे. त्यामुळे प्रत्येक युजरला 10 kHz बँड चॅनल ॲलोकेट केला जातो. त्यामुळे AMPSमध्ये जे एक चॅनल एका युजरसाठी 30 kHz एक चॅनल दिला गेला होता, तर NAMPSमध्ये 10 kHz एक चॅनल एका युजरसाठी, म्हणजे 3 times इन्क्रीमेंट कॅपॅसिटी युजर्सची इन्क्रीमेंट झालेली आहे. तर ह्यामध्ये NAMPSमध्ये बँडविड्थ रेड्यूस झाल्यामुळे त्याचा जो क्वालिटी आहे तर तो खाली आलेला आहे, डिग्रेड झालेला आहे. तर SI रेशो इज नथिंग बट द सिग्नल इंटरफेरन्स रेशो. NAMPSमध्ये कॅपॅसिटी ऑफ युजर्स वाढलेला आहे, पण SI रेशो कमी झाल्यामुळे युजर कॅपॅसिटी वाढलेला आहे हा एक ॲडव्हान्टेज आहे, बट SI रेशो कमी होतो त्याचा हा एक ड्रॉबॅक आहे. द डिफरन्स बिटवीन NAMPS अँड AMPS इज ओनली 1 point, दॅट इज अ चॅनल बँडविड्थ. AMPS हॅविंग चॅनल बँडविड्थ ऑफ 30 kHz अँड NAMPS हॅविंग द चॅनल बँडविड्थ ऑफ 10 kHz. नेक्स्ट इज अ इंटेरियम स्टँडर्ड, दॅट इज IS 95. इट इज ऑल्सो कॉल्ड एज अ CDMA 1 स्टँडर्ड. द CDMA ऑफर मेनी ॲडव्हान्टेजेस ओवर FDMA अँड TDMA. तर CDMA म्हणजे कोड डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस, FDMA इज फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस, अँड TDMA इज अ टाईम डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस. FDMA आणि TDMA-पेक्षा CDMA हा जास्त ॲडव्हान्टेजेस देतो. सो अ डिजिटल सेल्युलर सिस्टीम बेस्ड ऑन CDMA वॉज स्टँडर्डाइज्ड इन USA ॲज अ इटेरियम स्टँडर्ड 95. IS 95 सिस्टीम हॅज बीन डिझाईन्ड टू बी कम्पॅटेबल विथ द एक्झिस्टिंग US अनालॉग सेल्युलर सिस्टीम AMPS फ्रिक्वेन्सी बँड. इन IS 95 ईच युजर विद इन अ सेल इज अलाउड टू यूज द सेम रेडिओ चॅनल अँड द यूजर इन अ ॲडजसंट सेल ऑल्सो यूज द सेम रेडिओ चॅनल बिकॉज द सिस्टीम यूजेस द डायरेक्ट सिक्वेन्स स्पेड स्पेक्ट्रम CDMA. IS 95 uses different modulations and spreading techniques for the forward and reverse links in order to avoid interference. And these are the features of IS 95. विद्यार्थी मित्रांनो, IS 95 हा डिजिटल सेल्युलर सिस्टीम CDMA वरती काम करतो, आणि ह्यामध्ये आपण डायरेक्ट सिक्वेन्स बँड स्पेक्ट्रम CDMA वापरल्या असल्यामुळे प्रत्येक युजरला आणि जवळच्या सेलमध्ये असलेल्या युजरलाही सेम रेडिओ चॅनल म्हणजे फ्रिक्वेन्सी प्रोव्हाइड करू शकतो. आणि IS 95 इंटरफेरन्स अवॉइड करण्यासाठी रिव्हर्स आणि फॉरवर्ड लिंकला, म्हणजेच रिव्हर्स कम्युनिकेशन आणि फॉरवर्ड कम्युनिकेशनला
डिफरंट मॉड्युलेशन यूज के लिए डिफरंट स्पेलिंग टेक्निक ही यूज के लिए सगळे त्याचे फीचर्स आहेत। तर चॅनल बँडविड्थ IS 95 म्हणजे स्टेडियम A1 साठी आहे 1.25 MHz। नेक्स्ट इज अ ग्लोबल सिस्टम फॉर मोबाईल कम्युनिकेशन म्हणजेच GSM। GSM इज अ डिजिटल सिस्टम अँड इट यूजेस स्टेडियम ए फॉर मल्टिपल ॲक्सेस। GSM हा सेकंड जनरेशन सेल्युलर मोबाईल रेडिओ सिस्टम आहे। युरोपियन ग्रुप कॉल्ड एज अ CEPT बिगन टू डेव्हलप अ GSM TDMA सिस्टम इन 1982। द CEPT म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ युरोपियन पोस्ट अँड टेलिकम्युनिकेशन ॲडमिनिस्ट्रेशन। द फर्स्ट GSM सिस्टम वॉज इम्प्लिमेंटेड इन जर्मनी इन 1992। इट वॉज नेम्ड ॲज D2। GSM इज अ सेकंड जनरेशन सेल्युलर सिस्टम स्टँडर्ड। इट वॉज डेव्हलप्ड इन ऑर्डर टू सॉल्व द फ्रॅगमेंटेशन प्रॉब्लम ऑफ द फर्स्ट जनरेशन सेल्युलर सिस्टम। GSM इज द वर्ल्ड्स फर्स्ट सेल्युलर सिस्टम टू स्पेसिफाय द डिजिटल मॉड्युलेशन। द GSM स्टँडर्ड ओरिजिनली डिस्क्राइब्ड अ डिजिटल सर्किट्स विच अ नेटवर्क ऑप्टिमाइज्ड फॉर फुल डुप्लेक्स वॉइस टेलिफोनी। अँड दीज आर द फीचर्स ऑफ GSM। मित्रांनो, GSM हा सेकंड जनरेशन मोबाईल सिस्टम आहे। तर हा डिजिटल सिस्टम आहे ज्यामध्ये TDMA मल्टिपल ॲक्सेस आपण यूज केलेला आहे। तर हा 1992 इम्प्लिमेंट केलेला आहे जर्मनीकडून आणि त्याला D2 हे नाव दिलेलं आहे। तर फर्स्ट जनरेशनमध्ये आलेल्या फ्रॅगमेंटेशन प्रॉब्लम हा सॉल्व करण्यासाठी GSM ची डेव्हलपमेंट करण्यात आलेली आहे। तर हा फर्स्ट डिजिटल सिस्टम आहे ज्यामध्ये चॅनल बँडविड्थ आपण 200 KHz यूज करतो आहे। नेक्स्ट इज अ युनिव्हर्सल मोबाईल टेलिकम्युनिकेशन स्टँडर्ड दॅट इज UMTS। द युनिव्हर्सल मोबाईल टेलिकम्युनिकेशन स्टँडर्ड इज अ थर्ड जनरेशन मोबाईल सेल्युलर सिस्टम फॉर नेटवर्क बेस्ड ऑन द GSM स्टँडर्ड। इट इज कंपोनंट ऑफ IMT 2000 स्टँडर्ड, अ सेट ऑफ नेटवर्क बेस्ड ऑन द कम्प्युटिंग CDMA1 टेक्नॉलॉजी। इट इज अ 3G मोबाईल सेल्युलर सिस्टम दॅट इज कॅपेबल टू प्रोव्हाइड व्हरायटी ऑफ मोबाईल सर्व्हिसेस टू अ वाईड रेंज ऑफ GSM स्टँडर्ड। इट यूजेस वाईडबँड कोड डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस रेडिओ ॲक्सेस टेक्नॉलॉजी टू ऑफर ग्रेटर नेटवर्क ऑपरेटर्स। इट स्पेसिफाईज अ कम्प्लीट नेटवर्क सिस्टम विच इन्क्लूड द रेडिओ ॲक्सेस नेटवर्क, टेरेस्ट्रियल रेडिओ ॲक्सेस नेटवर्क दॅट इज UTRAN, द कोर नेटवर्क अँड ऑथेंटिकेशन ऑफ युजर्स वाया सिम कार्ड। दीज आर द फीचर्स ऑफ UMTS। विद्यार्थी मित्रांनो, UMTS हा थर्ड जनरेशन मोबाईल सेल्युलर सिस्टम आहे जो GSM वरती डिपेंड आहे आणि ह्यामध्ये IMT 2000 स्टँडर्डचे सेट यूज करण्यात आलेले आहेत। तर IMT 2000 काही रूल्स आहेत तर ते ह्यामध्ये तर त्याच रूलवरती हा डिझाईन करण्यात आलेला आहे। तर ह्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ मोबाईल सर्व्हिसेस प्रोव्हाइड केलेले आहेत आणि तेही वाईड रेंजमध्ये। UMTS वाईडबँड कोड डिव्हिजन मल्टिपल ॲक्सेस म्हणजेच WCDMA हा रेडिओ ॲक्सेस टेक्नॉलॉजी यूज केलेला आहे। CDMA 2000 इज अ फॅमिली ऑफ थर्ड जनरेशन मोबाईल टेक्नॉलॉजी स्टँडर्ड फॉर सेंडिंग व्हॉइस डेटा अँड सिग्नलिंग डेटा बिटवीन मोबाईल फोन अँड सेल साईट। CDMA 2000 इज डिझाईन्ड फॉर फॉरवर्ड अँड बॅकवर्ड कंपॅटिबिलिटी इन मोबाईल फोन। द एक्झिस्टिंग CDMA ऑपरेटर कॅन ॲड द इम्प्रूव्ड कपॅबिलिटी ऑफ थर्ड जनरेशन CDMA 2000 ॲट ईच सेल। दीज आर द फीचर्स ऑफ CDMA 2000। विद्यार्थी मित्रांनो, CDMA 2000 हा थर्ड जनरेशन मोबाईल टेक्नॉलॉजी ज्याच्यामध्ये आपण व्हॉइस डेटा आणि सिग्नलिंग डेटा मोबाईल आणि सेल साईट ह्या दोघांमध्ये पाठवू शकतो। द बेसिक स्ट्रक्चर ऑफ थर्ड जनरेशन CDMA इज सेम दॅट ऑफ द सेकंड जनरेशन CDMA दॅट इज CDMA 1 ज्याला आपण IS 95 म्हणतो।
तर दोघांचा जो चॅनल बँडविड्थ आहे तो 1.25 MHz आहे. तर CDMA 2000 हा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड कंपॅटिबिलिटी म्हणजे तर फर्स्ट जनरेशनसाठी हा यूज होतो, सेकंड जनरेशनसाठीही यूज होतो. तर एक्झिस्टिंग CDMA ऑपरेटरही तर ह्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करू शकतात. दिस इज ऑल अबाउट द मोबाईल रेडिओ स्टँडर्ड्स अँड दिस इज द असाइनमेंट फॉर टुडेज लेक्चर. यू हॅव टू कम्प्लीट दिस अँड सेंड टू माय व्हॉट्सअप. थँक्यू.